नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश्वर आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या मदतीने मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एका अनटच आणि अनएक्सप्लोर्ड अशा देशाची ट्रॅव्हल सिरीज। तो देश म्हणजे आपल्या बाजूचा, आपल्याच मदतीने स्वतंत्र झालेला असा बांगलादेश। या सिरीजच्या माध्यमातून आपण बघणार आहात माझी बांगलादेशमधली ट्रॅव्हल जर्नी, ज्यात मी मुंबई ते ढाका एअर इंडिया एअरलाईनने प्रवास केला, तो पण फक्त 4000 रुपयाच्या फ्लाईट तिकीटने, आणि एक्सप्लोर केलं बांगलादेशचं कॅपिटल ढाका। तसेच कॉक्स बाजारला जाऊन एक्सप्लोर केला द वर्ल्ड्स लॉंगेस्ट नॅचरल बीच, जो की 155 किलोमीटर लॉंग आहे, आणि एक्सप्लोर केलं जेलमध्ये आल्याचा फिलिंग देणारी सीएनजी ऑटो, तसेच ट्रेन, बस, बोट, मोठीवाली शिप, ई रिक्षा, आणि सगळ्यात विचित्र म्हणजे की ई सायकल आणि बाईक। एक्सप्लोर केली इंडियन बॉर्डर बांगलादेश साइडने, जिथे मी 2018 मध्ये इंडियामधून व्हिजिट केलेलं एक सुंदर असं स्वॅम्प फॉरेस्ट, आणखी बरंच काही, ते पण फक्त 30,000 रुपीज मध्ये। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आता मी कोलकाता एअरपोर्टला आहे आणि आम्ही चाललोय बांगलादेशला। माझ्याबरोबर माझा मित्र वल्लभ म्हणून आहे, जो आता या कॅमेऱ्याच्या मागे आहे। सो मी आणि वल्लभ आम्ही दोघं बांगलादेशला चाललोय। आता तुम्ही म्हणाल बांगलादेश काय आहे, म्हणजे तिकडे फिरण्यासारखं वगैरे आम्हालाही माहीत नाही आहे, पण बरेच जे ब्लॉगर्स किंवा बरेच जे ट्रॅव्हल एन्थुझियास्ट वगैरे लोक आहेत ते बांगलादेश व्हिजिट करतात। आणि मी बांगलादेशला जाण्याचं कारण म्हणजे एकतर मला माझ्या लाईफमध्ये मोस्ट ऑफ जवळजवळ सर्व कंट्रीज कव्हर करायच्यात, त्यामुळे बांगलादेश ही कंट्री कव्हर करणं तर मस्ट आलं। म्हणजे एकतर आपल्या बाजूची आहे, कारण मी नेपाळ आणि भूतान ऑलरेडी केलं आहे, त्यामुळे बांगलादेशला तर जायलाच हवं। त्यामुळे बांगलादेश जातोय आणि लकीली मला 8000 रुपयामध्ये रिटर्न फ्लाईट मिळाली, त्यामुळे इंटरनॅशनल फ्लाईट ती पण 8000त रिटर्न इतकं इझिली पॉसिबल नाही आहे। त्यामुळे म्हटलं की ही टूर कदाचित आपल्याला स्वतःहून चालून आली आहे, तर या टूरला जाणं बनतंच। बाय रित्वी, बाय, चल बाय बाय बाय। संकल्प आलाय आता घ्यायला मला। चला बाय बाय, चलो। मित्राने बाईक घेतली आहे, जाता जाता त्याला भेटून चाललोय। वल्लभ ऑलरेडी येऊन बसलाय स्टेशनला। माझ्या या ट्रिपमध्ये माझ्यासोबत वल्लभ आहे। हाय वल्लभ, कुठे चालला? कुठे चालला? आता उतरलोय, लास्ट ट्रेनने आलो घाटकोपरला, आणि उबर मागवली आहे। 170 रुपये दाखवत आहेत घाटकोपर ते एअरपोर्ट। आता आली आहे कॅब आणि निघतोय आम्ही। आता रात्रीची वेळ आहे म्हणून 20 मिनिटं दाखवतोय घाटकोपर रेल्वे स्टेशन पासून एअरपोर्ट पोहोचण्यासाठी। आता एअरपोर्टला एंट्री करतोय 4 नंबर गेटने, कारण तिथे एअर इंडियाचा बोर्ड दिसतोय। आतमध्ये आलोय, आता बोर्डिंग पास आणि चाललोय पुढे। आता सिक्युरिटीकडे चाललोय। आता एअरपोर्टमध्ये एंट्री केली आहे आणि आता लाऊंज ॲक्सेस करण्यासाठी लाऊंजमध्ये चाललो आहे। देतो तुम्हाला तो पण एक्सपिरियन्स। आता इथे आम्ही लॉयल्टी लाऊंजला आलेलो, पण तो बंद आहे। आमच्याकडे जे कार्ड आहेत तिथलंच अलाउड होतं, पण तो बंद आहे आता। लॉयल्टी लाऊंजच्या बाजूलाच अडानी लाऊंज आहे, जर तिकडे जाऊन बघूया तर सही घेतात का आपल्याला। माझ्याकडे पण 2-3 कार्ड आहेत, वल्लभकडे पण 2-3 वेगवेगळे कार्ड आहेत। सो त्यांनी म्हणाले की घेतील म्हणून, पण आमची 6ची फ्लाईट आहे ना, आणि आत्ता वाजलेत 2:30। ते म्हणाले की 3 वाजता या, 3 तासाच्या आधी घेत नाही आम्ही म्हणून। सो बघूया, आता 3 वाजता जाऊ आम्ही, थोडा अर्धा तास आराम करू। आता 2:30 वाजलेत। A little longer than a few minutes later. आता चाललो आहे, 3 वाजायला अजून 7 मिनिट आहेत लाऊंजमध्ये।
केली आहे आणि आता चाललो आहे. आता हे घेऊन आलो आहे, बिर्याणी आहे, चिकन नगेट काहीतरी आहेत. 5:30 झाल्यात आणि फ्लाईटमध्ये बसायला चाललो आहे आम्ही. 5:45 होत आलेत आणि आता आम्ही विमानात बसलोय. बरोबर 6 वाजलेत. बरोबर 6 वाजता निघालंय विमान. आता नाश्ता आलाय. साडेआठ वाजलेत. 20-minute early arrival in Kolkata. Welcome to Netaji Subhash Chandra Bose International Airport. आता कोलकात्याला उतरलोय. इथला अरायवल टाईम 9चा होता, पण आम्ही 8:30लाच पोहोचलोय. झोप काय नीट लागली नाही. रात्रीपासून जागेच आहे आम्ही, तसं बघितलं तर काय थोडीशी 10-15 मिनिटाची वगैरे झोप लागली असेल तेवढंच. फ्लाईटवाल्यांनी सांगितलं आहे पुढे चाललेत ना, यांच्या मागे मागे जायला. ते सांगतील कुठून जायचं आहे ते, कारण आमची कनेक्टिंग फ्लाईट आहे ना, मुंबई टू कोलकाता आणि कोलकाता टू ढाका. सो अशी आहे. आणि कोलकातामध्ये 3 तासाचा लेहोर आहे. आत्ता आम्ही कोलकात्यामध्ये थांबलो आहे. आता आमच्याकडे 3 तास आहे आणि ॲक्च्युली फ्लाईट आहे ना 20 मिनटं लवकर आणली आहे त्यांनी, त्यामुळे थोडं अजून वेळ आहे आमच्याकडे. तर आम्ही विचार करतोय बाहेर जाऊया की आतमध्येच थांबूया. आता अजून आमचं काही कन्फर्म नाही झालं आहे, बट मोस्टली आम्ही बाहेर जाऊ. बघूया थोडंसं, कारण मी कधी कोलकात्याला आलो नाही आहे. सो माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा कोलकात्याला आलो आहे. सो बघूया कोलकाता थोडंसं एक्सप्लोअर करून. एक्सप्लोअर म्हणजे काय, एअरपोर्टच्या बाजूला जे काही असेल ते बघतो आम्ही. जो मेन अट्रॅक्शन हावडा ब्रिज आहे तो इथून थोडा लांब आहे, म्हणजे पाऊण तास दाखवतोय जायला आणि यायला पाऊण तास. तसं आम्ही जाऊन येऊ शकतो तिथे फोटोज वगैरे थोडं व्हिजिट वगैरे करून. पण प्रॉब्लेम असा आहे की मी असं बरंच ऐकलं की कोलकात्यामध्ये ट्रॅफिक खूप असते आणि त्या ट्रॅफिकमुळे आम्हाला थोडी भीती वाटते की जाताना तर जाऊ आम्ही कदाचित, पण येताना जर ट्रॅफिक वगैरे वाढली तर गडबड होईल. त्यामुळे बघूया. आता बघतो आम्ही एअरपोर्टच्या बाहेर पडतो आणि थोडं लोकलकडून माहिती घेऊ आणि ठरवू म्हणजे पुढे काय करायचं ते. सो स्टे ट्यून. आता थोडं इथे आम्ही वॉक करतोय एअरपोर्टच्या इथे. हा एअरपोर्ट आहे आणि बघूया काही दिसतंय का आजूबाजूला चांगलं. आम्ही टॅक्सीवाल्यांना विचारलं की हावडा ब्रिजला जायला किती वेळ लागेल, तर ते म्हणाले 40-45 मिनिटं लागतील. मी म्हटलं ठीक आहे, जाताना 40-45 मिनिटं लागतील, पण येतानाच काय. ते म्हणाले येताना ट्रॅफिक लागू शकते, वेळ लागू शकतो. मग म्हटलं जाऊ द्या, रिस्क घेण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण पुढची फ्लाईट 12ची आहे. सो इथे मिनिमम 11ला तरी पोचावं लागेल. 11च्या आधीच पोचायला हवं खरं तर, पण मिनिमम. त्यामुळे म्हटलं की जाऊ द्या, रिस्क नाही घेत. कोलकाता एअरपोर्टचं नाव नेताजी सुभाषचंद्र बोस आहे. उतरल्यापासून आमचा डिबेट चालू आहे माझा आणि वल्लभचा की ही कोणती भाषा आहे. तो म्हणतोय की बंगाली आहे म्हणून. मी म्हटलं अरे नाही बंगाली भाषा, कारण हे बघा बंगालीत लिहिलेलं. सो हे थोडंसं वेगळं लिहिलेलं आहे. हे बघा ही वाली भाषा. मग आम्ही लोकल काही न विचारलं तर तेही म्हणतात त्यांनाही कळत नाहीये. सो काय माहिती नक्की कोणती भाषा आहे. कोलकाता एअरपोर्ट स्ट्रक्चर वाईज खूपच सुंदर आहे. हे बघा किती सुंदर आहे. तुम्ही जर कधी कोलकाता एअरपोर्टला आलात आणि तुम्हाला कॅब वगैरेने नाही जायचंय तर इथे बस स्टँड आहे. हे बघा इथे चार्जेस आणि रूट सगळं लिहिलं. चला आता बराच वेळ टाइमपास केला, थोडे फोटोज वगैरे काढले आणि आता एअरपोर्टमध्ये एंट्री करू.
आता परत एंट्री करतोय. 4 नंबर गेटला जा म्हणाले. इथे 4 नंबर गेट आहे आणि एक्झिट लिहिलंय. आता इथून परत एंट्री केली आहे आणि आतमध्ये चाललोय. तर हे सगळं काय करायचं नाही आहे. सिक्युरिटी करावं लागेल, इमिग्रेशन करावं लागेल, कारण इंटरनॅशनल चाललोय ना. मुंबईला झालं नव्हतं, त्यामुळे आता बघूया कुठून इंटरनॅशनलची एंट्री आहे तिथून जातो. आता जो आम्ही लाऊंज ॲक्सेस करणार आहे त्याचं नाव ट्रॅव्हल क्लब म्हणून आहे कोलकात्याचा. सो आता आतमध्ये एंट्री केल्यानंतर त्या लाऊंजला जाऊ. हे ट्रॅव्हल क्लब लाऊंज इथे. आता तिथे चाललो आहे. आता झालेला किस्सा सांगतो. म्हणजे आम्ही आता बांगलादेशला चाललो आहे. सो बुकिंग वगैरे केली आणि वल्लभला विचारलं तू येतो का. वल्लभ म्हणाला ठीक आहे. मग त्याची पण तिकीट वगैरे बुक केली आणि नंतर विजासाठी त्याला त्याची फ्लाईट तिकीट, हॉटेलची बुकिंग, कारण विजासाठी मस्त असतं रिटर्न फ्लाईट तिकीट आणि तुमच्या हॉटेलची बुकिंग आणि बेसिक आयटनरी त्यांना हवी असते. सो ती सगळी मी त्याला दिली विजा काढण्यासाठी. आणि आता काल तो मला विचारतो आपले हॉटेल्स वगैरे बुक आहेत ना, कारण हॉटेल रिसिप्ट तर त्याच्याकडे होत्या त्यामुळे. पण मी म्हटलं की अरे नाही, त्या फेक आहेत मतलब. सो त्याला ही कॉन्सेप्ट माहीत नव्हती की फेक हॉटेल तिकीट्स असतात आणि इवन फ्लाईट तिकीट्स पण असतात. फेक म्हणजे ॲक्च्युअलमध्ये रिअल असतात जर आपण ऑनलाईन वगैरे चेक केलं तर, पण त्याच्यात ट्रॅव्हल नाही करू शकत. सो त्या फेक असतात काइंड ऑफ. तर ते कॉन्सेप्ट आत्ता त्याला सांगितलं आहे मी. तुम्हाला पण मी त्याची डिटेल देतो की नक्की कसं करता येतं ते सांगतो मी तुम्हाला. 2 रुपयात लाऊंजमध्ये एंट्री करायची, जे जे हवं ते खायचं. अथक प्रयत्न चालले, खूप जाड चालले सरांचे, खूप जाड चालले. few hours later. आता एंट्री करतोय फ्लाईटमध्ये बसण्यासाठी. क्लबची पहिली इंटरनॅशनल आहे टूर आणि ती पण बांगलादेशला. त्याला आता माहीत होतं, त्यामुळे त्याने पहिले काही पेजेस ब्लँक सोडले आणि नंतर त्याने बघा ही फ्लाईट आहे आमची. चाललोय आता आम्ही इथून. बुलबुलई आहे तिथून वरून आलो, इथून चाललोय आणि खाली जाऊन मग गोल फिरून जायचं. खाली प्लेन आहे, कोणच नाही आहे. आता बसलोय फ्लाईटमध्ये आणि ही 1 तासाची फ्लाईट आहे, कोलकाता टू ढाका. आता हे दिलंय, बघूया आतमध्ये काय आहे. दोपहर के 1:05 हुए हैं और बाहर का तापमान 29 डिग्री सेल्सियस है. सभी अतिथियों से निवेदन है कि सीट का संकेत 12:15 निघालेलो, 1:45 पोहोचवले आणि कॅप्टन सांगतोय 40 मिनिटं लवकर पोहोचवलंय विमान. जिन अतिथियों ने व्हीलचेयर की बुकिंग की है वे अपनी निर्धारित सीट पर बैठे रहे. अन्य सभी अतिथियों के उतरने के बाद आपकी सहायता की जाएगी. कोलकाता ते ढाका यायला 1 तास लागतो. 12:20ला ही फ्लाईट उडाली होती आणि आता 12:45 झाले आणि आम्हाला पोहोचवले. आणि अनाऊन्समेंटमध्ये सांगतात 40 मिनिटं लवकर आलोय म्हणून. खतरनाक आहे. चला आता ढाकाला बाहेर पडतोय. वल्लभचं पहिलं फर्स्ट इम्प्रेशन ढाकाचं. बोलतो असं वाटतं हॉस्पिटलला आलोय. तर इथे अरायवल, इथून खाली जायचं. आता करन्सी एक्सचेंज बघायला चाललो आहे. इंडियन रुपीचा कन्व्हर्जन रेट आहे 1.35. ऑनलाईन चेक केलं तर 1.33 होता आणि
20,000 आम्ही करून घेतोय, त्याचे 27,000 रुपये भेटते. म्हणजे आपल्या 20,000चे 27,000 भेटतील. ग्रामीण फोनचा सिम कार्ड घेतला आहे, 750 टाकाला दिला आहे त्यांनी आणि त्यात 10 GB इंटरनेट फ्री आहे, 1 महिन्यासाठी आहे. ते इंटरनेटचे रेट्स वगैरे जास्त आहेत, त्यामुळे बघूया आता वायफाय वगैरे जिथे कुठे भेटेल त्याच्यावर थोडं सर्वाईव्ह करावं लागेल इतर सर्फिंग वगैरे करताना. पण आता बेसिक नीडसाठी आहे. सध्या मी एकच सिम घेतो आहे आणि नंतर बघू जर गरज लागलीच तर 2 घेऊ. कारण माझा जो जिओचा सिम आहे तो पोस्टपेड आहे, सो इथे चालतो तो आणि त्याला काही इतके फार चार्जेस नाही लागत. सो मला कुठे गरज वगैरे लागली तर मी त्याचं नेट चालू करून डायरेक्ट यूज करू शकतो. त्यामुळे हे इमिग्रेशनपासून बाहेर आल्यानंतर इथे ग्रामीण फोनचं आहे, इकडे टेलिटॉकचं आहे, इथे एअरटेलचं आहे. आता बाहेर आलो आहे आम्ही ढाका एअरपोर्टच्या. हा एअरपोर्ट आहे आणि इथे CNG रिक्षा आहेत, ती ऑर्डर केली आहे, येईल आता थोड्या वेळात. इकडे येऊन केजमध्ये लॉक झालो आहे आम्ही. In 300 meters, turn left onto Dhaka, Mymensingh Highway, N3. Okay. One belief. Okay, same. One also 4. The 4 come. What 3? 4. 3. One. Another belief. Okay. Dev nahi. 2. Yes. Baki. Goldman. त्यांनी आता चहा दिली आम्हाला. Yes. निघालोय आता यांच्या इथून. पुढे एक हॉटेल रूम बघितली आहे, तिकडे चाललोय आम्ही. हे हॉटेल आहे पॅसिफिक म्हणून, बघतोय आता तिथे जाऊन. ऑनलाईन चेक केलं तर चांगल्या रूम्स आहेत, बघूया आता जाऊन. Your destination is on the right. आता रात्रीचा टांग्याचा एक्सपिरियन्स घेतोय आम्ही. म्हणजे टांगा म्हणजे सायकलचा एक्सपिरियन्स घेतोय आम्ही, सायकल रिक्षाचा. फिश फिंगर, मटन बिर्याणी, चिकन चिली ड्राय आणि चिकन चिली ड्राय. हां बिर्याणीची क्वांटिटी बघा तुम्ही, घाबरलो आहे आम्ही.